सायली मालवण स्पेशलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते। आज आपण बनवणार आहोत मालवणी पद्धतीची कोळंबीची झणझणीत अशी चटणी। चला तर मग आपण इथे काय काय साहित्य घेतले ते पाहूया। मी ते घेतली आहे स्वच्छ केलेली 1 वाटी कोळंबी, 2 मोठे कांदे, 2 टोमॅटो, 1 बारीक कापलेला बटाटा, कोकमाचा रस, मालवणी पद्धतीचा मसाला, मीठ, थोडंसं तेल आणि कोथिंबीर। प्रथम आपण कोळंबी मॅरिनेट करून घेऊ। मी थोडंसं मीठ टाकले, थोडंसं कोकमाचा रस, आणखी हे मिक्स करून आपल्याला आता 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवायचं आहे। इथे मी कढई तापत ठेवलेली आहे। कढई तापलेली आहे, त्यामध्ये मी आता टाकली आहे यामध्ये अर्धी वाटी तेल। तेल आता तापलेलं आहे। आता आपण यामध्ये टाकूया कांदा। मी ते 2 मोठे कापलेले कांदे घेतलेले आहेत, कारण ही जी चटणी करायची असते त्याला भरपूर कांदा आवश्यक आहे। कांदा थोडासा मऊ आणि लालसर झाल्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत टोमॅटो। बारीक कापलेले आहेत टोमॅटो, आणि हे सुद्धा आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे। थोडासा कांदा आणि टोमॅटो मऊ झाल्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत बारीक कापून घेतलेला बटाटा। जरी मोठ्या स्लाइस दिसत असल्या तरी त्या एकदम पातळ कापलेल्या आहेत, त्यामुळे त्या लवकर शिजल्या जातील। आपल्याला ही चटणी खरं तर तेलामध्येच करायची आहे, पण बटाटा शिजण्यासाठी मी अगदी थोडंसं यामध्ये पाणी टाकलेलं आहे। आता आपण यावर झाकण ठेवून 5 मिनिटं शिजवून घेऊ। गॅस मध्यम आहे। 5 मिनिटांनंतर पाहू शकता बटाटा थोडासा उकडलेला आहे। आपण आता यामध्ये टाकणार आहोत कोळंबी। कोळंबीला व्यवस्थित मॅरिनेट करून घेतलेलं आहे 10 मिनिटं ठेवून। त्यामध्ये टाकूया आपण थोडंसं मीठ, अर्धा चमचा मी इथे मीठ टाकते आहे। आणखी मालवणी पद्धतीचा भाजका मसाला व्यवस्थित ढवळून घेऊया। कांदा आणि टोमॅटो यामध्ये बनवलेली ही मालवणी स्टाईलची कोळंबीची चटणी अतिशय सुंदर लागते चवीला। यामध्ये टाकणार आहे मी थोडासा कोकमाचा रस, कारण पहिल्यांदा आपण टाकलेलंच आहे थोडंसं मॅरिनेट करताना। आता आपण झाकण ठेवू। 5 मिनिटं शिजवल्यानंतर तुम्ही पाहू शकता मस्त कलर आलेला आहे। साईडने तेल सुटलेलं आहे। कोथिंबीर टाकून घेऊ। झटपट अशी ही होणारी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा। ही चटणी तुम्ही चपातीबरोबर पण खाऊ शकता, परंतु ही भाकरीबरोबर याची चव काही वेगळीच लागते, म्हणून आपण एक फटाफट भाकरी करून घेऊया याबरोबर। या ठिकाणी आपली तांदळाची भाकरीसुद्धा तयार होते आहे। तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा। व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा। चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूच नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसही। सर्वांनी काळजी घ्या। थँक्स फॉर वॉचिंग।